फिरते अनेक प्रकार केले राजांनी मारण्याकरता अभिषेकात त्याला राजाजीने भेजा पिबत पिबत निराहासी रे अर्थात झोपायच्या अंतरुणावरती काटे टाकले एक ना अनेक प्रकार केले मारण्याचे पण मीराबाईवरती परिणाम चालला नाही का तर देवावरती प्रेम केल्याचा परिणाम तरीही मीराबाई हातामध्ये एक तारी घ्यायच्या गल्लो गल्ली पायामध्ये घुंगर बांधून भजन करायच्या पग घुंगरू बांध मीरा नाची रे मैं तो हो गई आप ही नारायण की दासी रे पग घुंगरू बांध मीरा नाची रे नाचत मीराबाई देवाचे भजन करायच्या परिणामी आजही मोठ्या संतांच्या यादीमध्ये मीराबाईंचं नाव आहे फक्त स्वतःच्या जवळचं प्रेम ऊर्ध्वगामी म्हणून देवाच्या नावापर्यंत मीराबाईंनी लिहिलं मीराबाईंचं जीवन पूर्ण झालं दुसरं उदाहरण आहे दुसरं उदाहरण राधा राणीचं राधा राणीच्या बाबतीमध्ये आमचे गुरुजी अर्थातच श्री हरिभक्ती परंपरा आदरणीय गुरुवर्य भाऊ अर्थातच पंडित महाराज क्षीरसागर अध्यक्ष शिक्षण संस्था गुरुवर्य भाऊ राधा म्हणजे कोण तर राधेच्या जीवनाबाबतीत एक व्याख्या करत असतात ते म्हणतात राधा म्हणजे देवाची प्रेम चिद शक्ती म्हणजे राधा ऐकताय ना देवाची प्रेम चिद शक्ती म्हणजे राजा देवाची शक्ती राधा तर राधेचं एवढे अधिकार होता एवढा अधिकार शुकाचार्याच्या समोर जर राधेचं नाव आलं तर तात्काळ डोळ्यामधून अश्रू यायचे आणि समाधी लागायची त्यांना एवढा अधिकार राधेचा होता राधा ही शुकाचार्यांची गुरु आहे शुकदेवांची गुरु आहे अर्थात शुकदेवांची गुरु असल्यामुळे भागवतामध्ये कुठेच राधेचा उल्लेख नाही कारण का आपलं धर्मशास्त्र असं सांगतं आपल्याकडे की मोठ्यांची नावं किंवा गुरुजींचं नाव मुखामध्ये घेऊ नये पातक लागतंय मग त्यामुळे भागवतामध्ये कुठेही राधेचा उल्लेख नाही पण राधेचा अधिकार एवढा राधेचा अधिकार होता जर एक राधा नसती ना तर भागवताला देखील किंमत राहिली राधा जर नसती तर भगवान श्रीकृष्णाला देखील किंमत राहिली नसती त्याला देव कोणी मानलं नसतं राधा जर नसती तर वृंदावनाला देखील किंमत राहिली नसती राधा जर नसती तर कृष्णाच्या बासरीला देखील किंमत राहिली नसती ही सगळ्याला किंमत फक्त राधेमुळे राधा जर नसती तर वृंदावनाला वृंदावन कोणी म्हटलं नसतं राधा न होती तो वृंदावन भी वृंदावन न होता अरे राधा न होती तो वृंदावन भी वृंदावन न होता कान्हा भी होते बंसी भी होती पर बंसी में प्राण न होते प्रेम परिभाषा जानता न कोई कन्हैया को योगी मानता न कोई बिना प्रणय के वो प्रेम की पुजारन बिना प्रणय के वो प्रेम की पुजारन कान्हा की पटरानी हो गई ओ वो ब्रिज की कहानी हो गई राधा नसती तर वृंदावनाला देखील किंमत राहिली नसती देवाला योगी कुणी म्हटलं नसतं पण बासरीमध्ये देखील प्राण राहिले नसते एवढा अधिकार राधेचा वाढला कशामुळे वाढला तर ते फक्त स्वतःच्या जवळचं प्रेम देवाच्या नावावरती लावलं परिणामी जीवन परिपूर्ण झालं विठाला